सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। चिपीतून लवकरच नियमित विमान सेवेला सुरुवात होणार आहे। उडान योजनेअंतर्गत कमी खर्चात प्रवास करता येणार आहे। विमान बनवण्याचा कारखाना नाही आला तरी विमानांचे काही भाग बनवण्याचा कारखाना आणणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी केली। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। आम्ही लहान होतो ते आई वडिलांचं बोट धरून गावाला येण्यासाठी मालवणला यायचं असेल तर त्यावेळचा बहुतांश एकमेव पर्याय म्हणजे बोटीने यायचो। नंतर हळूहळू एसटी आली, एसटीने यायची सोय झाली। तेव्हा कधी कोणाला खरंही वाटलं नसतं की आपल्याला आपल्या गावी येण्यासाठी हवाई सेवा देखील कधीतरी उपस्थित मिळू शकेल। परंतु आज खरोखरच आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपल्या या कोकणात एक विमानतळाचा आज सुरुवात होते। केवळ विमानतळ नाही, तेवढा सुंदर विमानतळ आज इकडे तयार झाले आणि लवकरच इकडे नियमितपणे विमान सेवा देखील लवकरच सुरू केली जाईल। मला कल्पना आहे की याचबरोबर आज आणखी एक आपण करार केला की रत्नागिरी विमानतळ देखील हा देखील लवकरच अशाच तऱ्हेने कार्यान्वित केला जाईल। सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा ही म्हटलं तर मुंबईच्याच किनारपट्टीला जोडलेली परंतु मुंबईपासून थोडीशी दूर असलेली कोकणाची 2 जिल्हे, या दोन्ही जिल्ह्याला जेव्हा अशा तऱ्हेच्या पायाभूत सेवा मिळायला सुरुवात झाली, आज आपल्याला खरोखर अभिमान वाटला पाहिजे की या दोन्ही जिल्ह्याचा विकास हा होता त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात होणार आहे। पण तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की सुदैवाने ही कल्पना मांडली होती देशाचा उद्योगमंत्री म्हणून, आणि म्हणून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे केवळ देशातले एकाच राज्यातले 2 जिल्हे आपण निवडले आणि त्याच्यासाठी देखील कामाला सुरुवात झाली, आराखडा तयार केला जाईल। आणि म्हणून आपण एकत्र काम केलं तर काय होऊ शकतं याचं एक उदाहरण आहे। श्री देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्रामध्ये आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये गेल्या 4.5-5 वर्षामध्ये ज्या तऱ्हेने विकासाला सुरुवात केली आहे, मला पूर्णपणे खात्री आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे 2022 पर्यंत आपण संपूर्ण देशाला एक नवीन भारत म्हणून त्याची ओळख आपण करून देणार आहोत। त्या नवीन भारतामध्ये प्रत्येक माणसाला त्याचा फायदा झाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे आणि ही कल्पना मांडून राज्य आणि केंद्र सरकार हातात हात घालून काम करतं। हे विमानतळ निर्माण झालं याचं कारण आम्ही दोघांनी एकत्र येऊन काम केलं म्हणून। मी जेव्हा या खात्याचं आणखीन एक अतिरिक्त जबाबदारी पंतप्रधानांनी माझ्यावर सोपवली, पहिल्या दिवशी पहिली बैठक कोणती घेतली असेल तर ते सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातले हे विमानतळ कसे चालू होते। माझ्यासमोर एक मोठीच्या मोठी यादी मांडली गेली, त्या यादी बघितली असती तर मला वाटतं अजून 50 वर्ष विमानतळ झालेच नसते। ह्यासाठी अनेक परवानग्याची गरज होती, स्थानिक पातळीवर कामाची गरज होती, पण त्यापेक्षा महत्त्वाच्या गोष्टी असतात की केंद्र सरकारच्या अनेक परवानग्या मिळाल्याशिवाय कुठच्याही ठिकाणी एअरपोर्ट चालू होऊ शकत नाही। हे आपले मस्कर साहेब तुम्हाला सांगतील की कदाचित त्यांना दिल्लीला कधी यावंच लागलं नाही। त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून आणि त्यांचा PRO म्हणून असताना देखील माझ्या कार्ड त्यांनी दिलं नाही की तुमचे PRO सुरेश प्रभू आहे, असं असताना देखील प्रत्येक परवानग्या ज्या कदाचित कधी मिळाल्याही नसत्या त्यासाठी आपण परवानगी घेतल्या। त्यासाठी मग देशाचे गृहमंत्री असो, देशाचे इतर सर्व खात्याचे मंत्री असतो, त्यांना वैयक्तिक सांगून विनंती करून हा आज विमानतळ सुरू करण्यासाठी आपण काम चालू केलं। या आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक नवीन कार्यक्रमाला सुरुवात झाली। मला खरोखर आनंद होतो की लवकरच इकडे विमानसेवा सुरू व्हावी नास्त अपेक्षा। नारायणरावांनी पण सांगितलं परवा लवकर झालं पाहिजे, त्यासाठी उडान 3-1 उडान आतापर्यंत 1 झालं, 2 झालं, उडान ही जी योजना आहे त्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये लोकांना खूप रिमोट जागेमध्ये जाता येतं। त्यामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण अनेक जागा जोडल्या।
मग त्यामध्ये औरंगाबाद असो, जळगाव असो, कोल्हापूर असो, नांदेड असो, नाशिक असो, सोलापूर असो, आता अमरावती जोडलं गेलंय, पण त्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी नव्हती. आणि त्यासाठी खास 3.1 हे केवळ सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसाठी आपण नवीन एक उडान 3.1 सुरू केलं. त्यासाठी बीड मागवले. मला सगळ्या विमान कंपन्यांना बोलून त्याला विनंती केली की कृपया इकडे देखील विमानसेवा सुरू करा. आणि म्हणून इथे लवकरच विमानसेवा देखील सुरू होण्यासाठी, ज्याप्रमाणे हा विमानतळ होण्यासाठी मी प्रयत्न करत राहिलो, शेवटपर्यंत केलं. आणि म्हणून आज त्याचप्रमाणे विमानसेवा सुरू करण्यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ती देखील लवकर होईपर्यंत तुमचा प्रतिनिधी म्हणून, कोकणचा सुपुत्र म्हणून, कोकणचा एक तुमचाच नात्यातला माणूस म्हणून जोपर्यंत ही सेवा होत नाही तोपर्यंत मी निश्चितपणे प्रयत्न करून तुम्हाला सेवा सुरू करून निश्चितपणे आम्ही देणार. तर सर्वसामान्य माणसाला प्रवास सुखीचा झालाच पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टीमधून कुठेतरी रोजगार निर्माण झाला पाहिजे. रोजगार निर्मिती जोपर्यंत होत नाही, तरुणाला काहीतरी खाण्यासाठी घरी जाऊन आपल्याला अभिमानाने जगता येत नाही, तोपर्यंत खऱ्या विकासाला अर्थ राहत नाही. आणि म्हणून रोजगार निर्माण करण्यासाठी एव्हिएशन सेक्टर, नागरी विमान वाहतूक क्षेत्र पुढच्या काही वर्षामध्ये लाखो लोकांना रोजगाराच्या नवीन संधी देणार आहे. आणि त्याची माहिती देण्यासाठी प्रमोदजी जठार त्यासाठी भांडत असतात योग्य रीतीने. त्यासाठी आपण लवकरच इकडे त्या इकडच्या तरुणांना, इकडच्या तरुणींना या क्षेत्रामध्ये वाव मिळावा म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल ट्रेनिंग कार्यक्रम देखील आयोजित करणार आहोत. याचा फायदा इथे होईल. देशामध्ये 2300 म्हणजे आज आहे त्याच्यापेक्षा दुपटीपेक्षा जास्त विमानांची गरज लागणार आहे. मी आधीच एक पॉलिसी तयार केली की ती विमानं देशात कशी केली जातील. असा अर्थ नाही उद्या होतील परवा होतील, परंतु पॉलिसी केली तर कधीच होणार नाही. आणि जी पॉलिसी केली आहे त्यामध्ये जे विमानाचे प्रकल्प केले जातील त्यामध्ये मला खात्री आहे आज ना उद्या काही वर्षांनी होईल ना, परंतु आपल्या कोकणामध्ये देखील त्याच विमानं निर्माण करण्याचा कारखाना जरी आला नाही तरी त्याचा एक भाग कंपोनंटचा काही ना काहीतरी आपल्या कोकणामध्ये निश्चित येईल. त्यासाठी देखील आपण पूर्णपणे प्रयत्नशील आहोत. हे बनवणारे जे लोक आहेत ते लाखो लोकांना रोजगार देतात. सुरतमध्ये जर असे रोजगार देतात, तिकडच्या सुरतच्या कामगारांना दिवाळीला बोनस म्हणून घर मिळतं किंवा गाडी मिळते. आज विचार करा त्यामधून किती मोठा फायदा होऊ शकेल. या जेम्स अँड ज्वेलरीमध्ये कमीत कमी वर्षाला 3 ते 3.5 लाख कोटी रुपयाची निर्यात होते. हा उद्योगाला आता आम्ही उद्घाटनाला जाणार आहोत. त्याच संस्थेचे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला काही महिन्यापूर्वी आपण ट्रेनिंग प्रोग्राम देखील सुरू केले. त्याचं सेंटर सुरू केलेलं आहे आणि त्याचा देखील फायदा होईल. इकडच्या मच्छीमारांना फायदा व्हावा म्हणून मरीन प्रॉडक्ट एक्सपोर्ट डेव्हलपमेंट एजन्सी ही केंद्र सरकारची देखील माझ्या अखत्यारीत आहे. त्यांच्या मार्फत देखील आपण इकडे अशाच तऱ्हेचे कार्यक्रम सुरू केले. आज हा झालेला मत्स्य व्यवसायाचा कार्यक्रम देखील त्याचाच एक भाग. या एअरपोर्टमुळे आपल्याला इकडच्या शेतकऱ्यांनी निर्माण केलेल्या मालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तुम्हाला आठवण असेल की आपला आंबा आपण म्हणतो माझा आंबा, कोकणचा आंबा, परंतु जगाला कल्पना नसायची. देशातल्या कुठच्याही भागात गेलेला आंबा कोकणचा आंबा नसल्यामुळे, आपल्या चिंता नसल्यामुळे तो विकला जायचा. ज्याला आपण जॉग्राफिकल इंडिकेटर म्हणतो, भौगोलिक मानांकन, ते देण्यासाठी देशात पहिल्यांदा आपल्या कोकणाला भौगोलिक मानांकन हे मी मंत्री झाल्यानं आपण करून दिलं. त्याचा फायदा इकडच्या शेतकऱ्यांना होईल. त्याचबरोबर काजू असेल, इकडचे मासे असतील, हे विक्री केली जावी परदेशामध्ये म्हणून देशात पहिलीच ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट पॉलिसी ही देखील देशाचा वाणिज्य मंत्री आपण निर्माण केली आणि त्याचा देखील फायदा कोकणला आपण करणार आहोत. इकडचा एअरपोर्ट, बोर्डर एअरपोर्ट, त्यामधून देखील उद्याच्या काळामध्ये एक्सपोर्ट कसे केले पाहणार. मी म्हटलं त्याप्रमाणे उडान झालं. देशात पहिल्यांदा सी प्लेन, पाण्यावर उतरणारं विमान, ही सेवा उडान 3 मध्ये आपण सुरू केली. पहिल्यांदा देशात पहिल्यांदा. माझा प्रयत्न आहे की ही सेवा लवकरच आपल्या कोकणच्या प्रत्येक भागात केली जावी. कोकणामध्ये देखील आतला भाग आहे. कोकण रेल्वे जी गेली, तिकडची आमची मालवण म्हणा, वेंगुर्ला म्हणा, देवगड म्हणा, इकडची गावं सोडून रेल्वे बाहेरही गेली. कोकणचा हायवे हा देखील बंदरांना सोडून बाहेर जातो. ही जर सेवा सुरू केली तर आपल्या सगळ्या आतमध्ये असणाऱ्या सगळ्या बंदरांना आणि इतरांना देखील याचा फायदा होईल. आणि म्हणून ही देखील सेवा आपण लवकरच सुरू करणार आहोत. ज्याप्रमाणे
पॅकेजिंग इन्स्टिट्यूट ही देखील माझ्या संस्थेचा पण कार्यक्रम इथे सुरू केला. इकडच्या सगळ्या आंब्यावाल्यांना काजूवाल्यांना कशाचं पॅकेजिंग केलं यासाठी आपण सोय करतो. अजित बोगटे बसलेत, त्यांना माहिती आहे की एका CSR मधून कॉन्कॉरमधून मी त्यांना देवगडमध्ये आंब्याच्या प्रोसेसिंगसाठी काय करता येईल यासाठी देखील आपण सोय केली होती. ज्याप्रमाणे आपण कोकणच्या विकासासाठी जे जे करणं शक्य आहे ती कोणती जबाबदारी माझ्यावर असो ती आपण कसे करू हे आपण पाहतो. एवढ्यासाठीच की माझा स्वतःचा राजकीय जन्म हा देखील कोकणच्या भूमीतच झालाय आणि म्हणून कोकणी माणसं खऱ्या अर्थाने माझे जन्मदाते आहेत, राजकीय जन्मदाते आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे काम करतो.